गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आपण या अगोदरच्या सेशनमध्ये राज्यसेवा PSIच्या असिस्टंट आणि एक्साइजच्या परीक्षेमध्ये विज्ञानामध्ये भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्र या टॉपिकमध्ये कुठले कुठले टॉपिक महत्त्वाचे आहेत याचा अभ्यास केलाय. या व्हिडिओमध्ये आपण रसायनशास्त्रामध्ये राज्यसेवा PSIच्या एक्साइज या परीक्षांना कोणत्या टॉपिकवर जास्त भर दिला जातो हे समजून घेऊयात. भौतिकशास्त्र आणि बायोलॉजी जीवशास्त्राच्या टॉपिकचा महत्त्वाच्या टॉपिकचा अभ्यास करण्यासाठी कृपया तुम्ही इतर व्हिडिओ आवर्जून अभ्यासा जे आपल्या चॅनलला अपलोड केले आहेत. आपण समजून घेऊया त्या ठिकाणी एक नेचर प्रश्नांचा नेचर. राज्यसेवेचा जर आकडा काढला तर पूर्ण विज्ञानावर मिळून 22 ते 28 प्रश्न 2013 ते 19 दरम्यान पडलेले आहेत. म्हणजे 44 ते 56 मार्क एवढा वेटेज या टॉपिकला आहे. म्हणजे विज्ञान हा मी असं म्हणेल की GS मधला सगळ्यात प्राईम विषय आहे ज्याला सगळ्यात जास्त वेटेज आहे. त्याच्यामध्ये रसायनशास्त्राचं विश्लेषण केलं राज्यसेवा पूर्व 13 ते 19 तर 13ला 9 प्रश्न दिसत आहेत, 14ला 7, 2015ला 4 प्रश्न, 16ला 5 प्रश्न आहेत, 17ला 3 प्रश्न आहेत, 2018ला 6 आणि मागच्या वर्षी म्हणजे या वर्षी 7 प्रश्न रसायनशास्त्रावर आहेत. हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे ओव्हरऑल एक महत्त्वाचा टॉपिक आहे हे आपण लक्षात घेऊ शकतो. बरं, या मागच्या 7 वर्षांमध्ये कोणत्या टॉपिकला रसायनशास्त्रामध्ये महत्त्व दिलेलं आहे? रसायनशास्त्रामध्ये जर अभ्यास करायचा तर जवळपास 35 ते 40च्या दरम्यान टॉपिक निघतील. पण सगळे अभ्यासनं आपल्याला वेळेमध्ये शक्य होत नाही. पण त्यातले काही महत्त्वाचे टॉपिक आपण बघूयात. कुठले कुठले टॉपिकला आपण वेटेज दिलं पाहिजे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक जास्त प्रश्न अणुसंरचना. राज्यसेवेमध्ये सुद्धा आणि PSI मध्ये अणुसंरचनेला जास्त महत्त्व दिलं आहे. अणुसंरचनेमध्ये जे अणुसंरचनेचे वेगवेगळे मॉडेल्स आहेत, निल्स बोहरचं मॉडेल असेल, डाल्टनचं मॉडेल असेल, त्याचा तर अभ्यास कराच. परंतु किंवा थॉम्सनचं मॉडेल असेल त्याचा अभ्यास कराच. त्याच्याबरोबरच अणुक्रमांक काय आहे, अणुवस्तुमानांक काय आहे, न्यूट्रॉनची संख्या कशी कॅल्क्युलेट केली जाते, प्रोटॉनची संख्या कशी कॅल्क्युलेट जाते, त्याच्या आधारे आयसोटोप्स काय असतात, आयसोबार्स काय असतात आणि आयसोटोन्स काय असतात हे उदाहरणासह त्या संकल्पनांसह आपल्याला खूप चांगलं परफेक्शन त्याच्यामध्ये असलं पाहिजे. काही प्रश्न आवर्त सारणीवर आहेत. अलीकडे डोबेरॅनरची त्रिक, न्यूलँडसची अष्टक, मोस्टलीची आधुनिक आवर्त सारणी, आधुनिक आवर्त सारणीचा आवर्ती नियम याच्यावर खूप चांगला अभ्यास करून ठेवा. हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यानंतर पदार्थाच्या वर्गीकरणामध्ये खूप जास्त प्रश्न मूलद्रव्य 3 पैकी जास्त प्रश्न मूलद्रव्यावर सापडतात. धातूवर प्रश्न सापडतात, अधातूवर म्हणजे धातू अधातूचे गुणधर्म, त्या धातू अधातूंचे व्यवहारातले उपयोग यावर तुम्हाला प्रश्न जास्त सापडतील. संयुगामध्ये त्या संयुगांचे व्यावहारिक उपयोग यावर सगळ्यात जास्त प्रश्न आहेत. आणि मिश्रणांचे प्रकार उदाहरणांसह हा एक टॉपिक चांगला करून ठेवा. त्यात सगळ्यात जास्त महत्त्व मूलद्रव्य धातू अधातूला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणखी तितकाच महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे ऑर्गॅनिक केमिस्ट्री, कार्बन केमिस्ट्री, कार्बनी पदार्थांचं रसायनशास्त्र. त्याच्यामध्ये जे ॲलिफॅटिक आणि ॲरोमॅटिक असं 2 प्रकारचं वर्गीकरण. ॲलिफॅटिकवर सगळ्यात जास्त प्रश्न आहेत. अल्केन, अल्किन, अल्काइन म्हणजे सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड प्रकारचे जे कार्बन कंपाऊंड्स आहेत त्याच्यावर जास्त प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये मग ह्याचे उदाहरणं, त्याचे जनरल फॉर्म्युला आणि त्याच्या व्यवहारातले उपयोग. विशेषतः उदाहरण पाहायचं तर अल्केनमध्ये मिथेन आहे. सगळ्यात जास्त प्रश्न मिथेनवर आहे. त्याचे उपयोग, फॉर्म्युला, केमिकल स्ट्रक्चर अशा गोष्टीवर जास्त प्रश्न आहेत. त्याच्याबरोबरच पॉलिथिन, नैसर्गिक रबर, नैसर्गिक रंग यावर सुद्धा प्रश्न सापडलेले आहेत. बेन्झीनचं स्ट्रक्चरही चांगल्या प्रकारे करून ठेवा. त्याचा पुढचा टॉपिक जो महत्त्वाचा आहे रासायनिक अभिक्रिया. रासायनिक अभिक्रियेचे सर्व प्रकार 4 प्रकार चांगले करून ठेवायचे एक्झाम्पलसह. आणि त्या रासायनिक अभिक्रियाच्या ज्या काही ठराविक केमिकल रिॲक्शन्स त्याही समजून घ्या की एखादी अभिक्रिया ही ॲडिशनल रिॲक्शन कशी आहे, एखादी रिॲक्शन ही रिप्लेसमेंट रिॲक्शन कशी आहे हे समजून घ्या. म्हणजे तुम्हाला एखादी रिॲक्शन जर दिली तर ती कोणत्या प्रकारची हे तुम्हाला कळालं पाहिजे. समजून आपल्याला ते घ्यावं लागेल काही पर्टिक्युलर केमिकल रिॲक्शनसह. त्याचबरोबर फ्युएल, इंधन हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे ज्याच्यावर प्रश्न विचारलेत. इंधनामध्ये दगडी कोळशाचे सगळे प्रकार, अंथ्रासाइड असेल, बिट्युमिनस असेल, लिग्नाइट असेल, पीठ असेल, त्याच्यामध्ये कार्बनचं असणारं प्रमाण, बाष्पाचं असणारं प्रमाण आणि भारतामध्ये कुठल्या प्रकारचा दगडी कोळसा जास्त आढळतो, कोणाची औष्णिक मूल्य किंवा कॅलरिफिक व्हॅल्यू जास्त आहे, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आणि मिथेन, इंधनामध्ये मिथेन, त्याच्या अनुषंगाने बायोगॅस असेल, गोबर गॅस असेल, ह्या सगळ्या संकल्पना खूप चांगल्या प्रकारे करून ठेवाव्या लागतील. नैसर्गिक वायू असेल त्यावर जास्त प्रश्न तुम्हाला विचारलेत. त्यानंतर विविध वायूंचा अभ्यास, मग सल्फर डायऑक्साईड असेल, कार्बन डायऑक्साईड असेल, नायट्रोजन डायऑक्साईड असेल, यासारख्या वायूंचा अभ्यास जो प्रयोगशाळेमध्ये केला जातो त्यावरही प्रश्न आहेत. विशेषतः PSI राज्यसेवेला प्रश्न नाही त्याच्यावर,
परंतु या टॉपिकवर PSI स्ट्राइक्सला जास्त प्रश्न सापडतील. आणखी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक जो सगळ्या परीक्षांमध्ये विचारला जातो तो म्हणजे आम्ल आम्लारी क्षार आणि आम्ल आम्लारी क्षार दर्शक इंडिकेटर्स म्हणतो आपण. खूप जास्त महत्त्वाचा टॉपिक आहे. याच्यामध्ये आम्लाचे नाव, ते आम्ल कुठे आढळतात, कोणत्या कोणत्या पदार्थात आढळतात, त्या आम्लाचे काही महत्त्वाचे गुणधर्म आणि आम्लाचे पर्यायी नाव, हे खूप महत्त्वाचा टॉपिक आहे आपल्यासाठी एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. हे चांगलं लक्षात ठेवा. आम्लाचे आणि आम्लारीचे प्रकार जे आहेत, स्ट्रॉंग ऍसिड, वीक ऍसिड, स्ट्रॉंग बेस, वीक बेस, अशा प्रकारचे प्रॉपर याचा अभ्यास करून ठेवावा. आणि शेवटचा टॉपिक आहे विद्युत अपघटन, फॅरेडेचा नियम. हे एवढे टॉपिक कृपया चांगले करून ठेवा. मला खात्री आहे एवढ्या टॉपिकवर जर जास्त फोकस केला, इतर टॉपिक एखाद्या वेळेस तुम्ही वेळ मिळाला नाही, तुम्ही वगळले, तरी पण ह्याचे सरासरी जे मार्क आहेत हे जास्तीत जास्त कव्हर व्हायला तुम्हाला नक्की मदत होणार आहे. मला खात्री आहे या व्हिडिओचा तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. तुमच्या येणाऱ्या राज्यसेवा पूर्व, PSI असिस्टंट पूर्व तसंच एक्साइज पूर्वच्या परीक्षेमध्ये कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी हे टॉपिक खूप चांगल्या प्रकारे अभ्यासा. व्हिडिओ नक्की जर आवडला असेल तर आपल्या कलिग्सला, आपल्या फ्रेंड्सला शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा. आणखी चांगले व्हिडिओज आपल्याला नक्की बघायला मिळतील. मी तुमचा खूप आभारी आहे. खूप चांगला प्रतिसाद चॅनलला मिळतो आहे. थँक्यू व्हेरी मच. लव्ह यू सो मच.